झाला आपल्या सगळ्यांना स्मूथ स्किन आवडते, पण आताच्या दमट वातावरणामुळे आपल्याला खूप घाम येतो आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे, आपले स्किनचे पोर्स ओपन राहतात आणि हा एक असा प्रॉब्लेम आहे ना जो लगेच नोटीस होतो आपल्याला सुद्धा आणि समोरच्याला सुद्धा. आणि आपल्या चेहऱ्यावरती जे ओपन पोर्सेस असतात ना त्याचे वेगवेगळे कारण असतात की आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा कॉन्स्टंट एक्सपोजर टू सन, आपली ह्युमिडिटी, आपल्या स्किनमधून जर ऑइल सिक्रेट होत असेल तर आपले इटिंग हॅबिट, आपली लाईफस्टाईल, आपला एज, आपला जेनेटिक असे वेगवेगळे फॅक्टर्स असतात. ग्रीन टी हा एक असा इन्ग्रेडियंट आहे ज्यामध्ये अँटीऑक्सिडंट खूप मोठ्या प्रमाणात मिळतं आणि आपल्या बॉडीचं मेटाबॉलिझम लेवल सुद्धा मेंटेन राहतं आणि जर ते आपण आपल्या स्किनवर बरोबर यूज केलं तर आपण नेहमी तरुण दिसू, ओपन पोर सुद्धा कमी होतील. आणि जर ग्रीन टीचा विषय निघालाच आहे तर ग्रीन टीला आपल्याला पहिला बॉईल करावं लागतं, मग त्याला थंड करावं लागतं, थंड केल्यानंतर आपल्याला ते तोंडावरती लावावं लागतं. हे करण्यामध्ये ना खूप टाइम जातं आपलं. जर आपल्याला आपला चेहरा कायम तरुण ठेवायचा असेल, स्पेशली या 20च्या जमान्यात, तर आपलं स्किन एकदम क्लीन असायला पाहिजे, हायड्रेट असायला पाहिजे आणि मॉइश्चराईज सुद्धा असायला पाहिजे. बऱ्याच वेळा ना आपण स्किन मॉइश्चराईज करायला टाळतो कारण की आपल्याला वाटतं आपल्या स्किनमध्ये ग्रीसी लुक क्रिएट होईल. पण मॉइश्चराईज करणं खूप गरजेचं असतं. ते आपल्याला कशापासून वाचवतं तर आपल्या वेदरमुळे जे चेंजेस होतात ना स्किनमध्ये त्याच्यामधून वाचवतं, तर आपल्या स्किनला ते हायड्रेट ठेवतं आणि आपल्या स्किनला एक ग्लो सुद्धा देतं. आणि तुम्हाला जर ग्रीन टीचे फायदे द्यायचे असतील तुमच्या स्किनला तर मामाअर्थ घेऊन आला आहे ग्रीन टीचे रेंज, ज्यात आहे फेस वॉश, टोनर आणि ऑइल फ्री फेस मॉइश्चरायझर. आणि यामध्ये कोलॅजिन असल्यामुळे आपले ओपन पोर सुद्धा कमी होतात आणि युथफुल ग्लो दिसतं आणि त्याचबरोबर फेस कायम हेल्दी, स्मूथ आणि हॅपी राहतं. आणि हा एक रेंज असा आहे ज्या एक परफेक्ट सहचर आहे CTM रिजिमसाठी, जे आहे क्लिन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग, ज्यामुळे आपली स्किन स्मूदन राहते आणि नेहमी तरुण दिसते. तर तुम्ही वरीड आहात का की मॉइश्चरायझर वापरल्यामुळे तुमची स्किन डल होईल आणि ग्रीसी लुक दिसेल, तर तुम्ही नका चिंता करू आता. तर ग्रीन टीचा ऑइल फ्री फेस मॉइश्चरायझर हे लाईट वेट आणि नॉन स्टिकी फॉर्म्युला सोबत येतो. तर हे आपल्या पोर्सला टाईट करतात आणि 24 तास आपल्या स्किनला हायड्रेट ठेवतात आणि तुम्हाला तुमची स्किन ऑइली दिसणार नाही. नाव इट्स टाइम टू #say hi to smooth skin with मामाअर्थ ग्रीन टी रेंज. आणि या प्रोडक्टचे मी तुम्हाला 4 महत्त्वाचे बेनिफिट सांगते. पहिलं म्हणजे आपले पोर्स दिसायचे कमी होतात आणि सेकंड म्हणजे आपली स्किन नेहमी स्मूथ आणि हायड्रेटेड राहते आणि थर्ड म्हणजे ह्याच्यात जे कोलॅजिन आहे त्यामुळे आपली स्किन एकदम युथफुल म्हणजे एकदम तरुण दिसते आणि हे प्रोडक्ट्स केमिकल फ्री आहेत. तर ह्या प्रोडक्टचे 2 की इन्ग्रेडियंट आहे. पहिला आहे ग्रीन टी, ते आपल्या स्किनच्या इम्प्युरिटीजला रिमूव्ह करतं आणि फाईट करतं फ्री रॅडिकल डॅमेजेस पासून. आणि सेकंड आहे कोलॅजिन, जे आपल्या स्किनचं इलास्टिसिटी वाढवतं आणि त्याला हायड्रेट सुद्धा ठेवतं. हे बघा, तुम्हाला माझे ओपन पोर्स दिसत असतील मे बी, इथे नोजला आणि फोरहेड एरियाला आहे. तर ते कशामुळे होतं माहिती आहे? एअर पोल्युशनमुळे होतं, डस्टमुळे होतं, आपलं इम्प्रॉपर हॅबिट असतं, जेनेटिक, एज फॅक्टर जे आहे त्यामुळे होतं. तर आपण बघणार आहोत की हे प्रोडक्ट्स कसे यूज करायचे. तर आपल्याला सर्वात आधी फेस वेट करून घ्यायचं आहे पाण्याने. त्यानंतर इथे मी घेते मामाअर्थचा ग्रीन टी फेस वॉश. आता मी तुम्हाला दाखवते अप्लाय कसं करायचं. हे बघा, असं ह्याचं ओपनिंग आहे आणि हे अनलॉक करायचं आपल्याला. असं एक टिक आवाज येतो तर ते अनलॉक होतं आणि थोडा अमाऊंट ऑफ फेस वॉश आपल्याला इथे स्क्वीज करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आपल्या स्किनमध्ये जेंटली हे मसाज करायचं आहे सगळीकडे, स्पेशली आपल्या नोज एरियाला, फोरहेडला, सगळीकडे जिथे ओपन पोर्स असतात ना तिथे आपल्याला मसाज करायचं आहे. आता इथे बघा, माझं ऑलमोस्ट अप्लाय करून झालं आहे. आता मी ह्याला पाण्याने धुवेल. आता माझं तोंड धुवून झालंय. आता मी टॉवेलने स्वच्छ पुसून घेते.
आता इथे बघा मी मामा अर्थचा ग्रीन टी फेस टोनर यूज करतेय. हे बघा याचं ओपनिंग असं आहे आणि आपल्याला अनलॉक करायचं आहे आणि हे आपल्याला स्प्रे करायचं आहे फेसमध्ये. असं हलकासा स्प्रे करायचं आहे आणि हे ड्राय करून घ्यायचं आधी. ह्याच्यात असं केलं तरी ड्राय होऊन जाईल. आता इथे बघा मी मामा अर्थचा ग्रीन टी ऑइल फ्री फेस मॉइश्चरायझर यूज करतेय. हे असं ओपन करायचं आहे आणि एक थोडंसं अमाऊंट ऑफ मॉइश्चरायझर घ्यायचं आहे पाममध्ये आणि ऑल ओव्हर द फेस आणि नेक इथे अप्लाय करायचं आहे. असं जंटली मसाज करून अप्लाय करायचं आहे आणि फोरहेडला सुद्धा. बघा हा मॉइश्चरायझर 24 तास आपल्या स्किनला हायड्रेट ठेवतो आणि याचा फॉर्म्युला एकदम लाईटवेट आणि नॉन स्टिकी आहे. आणि मामा अर्थनी नवीन लॉयल्टी प्रोग्राम लॉन्च केला आहे. त्याचं नाव आहे गुडनेस इन्सायडर. आणि इन्सायडरला प्रत्येक ऑर्डरवरती तुम्हाला ऑफर मिळतात. तुम्हाला सेल्समध्ये जर काही डिस्काउंट असेल ते मिळेल, तुम्हाला फ्री शिपिंग मिळेल. आणि गुडनेस इन्सायडर कसं व्हायचं सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आपले मामा अर्थचे प्रोडक्ट जेव्हा तुम्ही ऑर्डर कराल तर त्यासाठी आम्ही तुम्हाला एक कुपन कोड देतोय SK2022. ते कुपन कोड जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला ऑर्डरवरती तुमचे 20% डिस्काउंट मिळेल. आणि जे आम्ही तुम्हाला कुपन कोड दिला आहे ते त्यांच्या वेबसाईट आणि ऍप्लिकेशन वरती व्हॅलिड आहे. आम्हाला मामा अर्थचे प्रोडक्ट तर आवडतातच, पण त्यांची प्लांट गुडनेस इनिशिएटिव्ह आहे ना ते आम्हाला खूप आवडतं. म्हणजे काय, जेव्हा पण तुम्ही त्यांचे प्रोडक्ट ऑर्डर करता ते ऑर्डर केलेली त्यांचे प्रोडक्ट एका त्यांच्या वेबसाईटवर लिंक होतात आणि त्या वेबसाईटचं इनिशिएटिव्ह आहे की 2025 पर्यंत ते 1 मिलियन ट्री प्लांट करणार आहे. आणि इथे बघा मामा अर्थचं ऑफिशियल ऍप्लिकेशन सुद्धा आहे. अँड्रॉइड मध्ये पण आहे आणि iOS मध्ये पण आहे. सर्व लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला सांगायचं हे जे प्रोडक्ट तुम्ही बघता हे तुम्ही Amazon, नायका, फ्लिपकार्ट वरून पण ऑर्डर करू शकता. कैसा वैसा. नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर इकडे बघा आपली काजल आलेली आहे आज. आणि आज आमच्या जाईमध्ये आहे कोजागिरी पौर्णिमाचा गरबा डान्स. त्यासाठी खास आम्हाला नाचण्यासाठी काजलला पाहुणे बोलवलेले आहे. खास मेकअप बिकअप करून रेडी. वा वा वा. इथे काजल रेडी झालेली आहे. मी सुद्धा. कसं वाटतंय? एकदम मस्त ना. हां, तर आमची दिलू बेड आम्ही ओपन करून ठेवलेला आहे. दिलू आणि आमची इकडे पिल्लू. काय करतेस? झालं रेडी? चला चला काजल तुम्ही पहिली एंट्री करा बाहेर. नको? लाज वाटते. चल चल चल. बघा घेऊन ना मेकअप झाला नाही तिथं अजून. बघा आमचे नेबर्स किती चांगले बोलवतात डान्स करायला. बघ फोटो नाही व्हिडिओ घेतो. चला काजल सासू सोना आग लगा उधर जाओ. डान्स कर का? तू डान्स कर का? तर आता कुठे आलीस तू परत? आता आपल्याच चाळी झालोय पण दुसऱ्या चाळीमध्ये आतमध्ये आली जरा. आतमध्ये आलोय. तिकडे पण गरबा खेळायचा आहे. काजल रेडी? आता आम्ही सर्व लेडीज लोकांना एका जागेवर घेऊन जाणार आहे ना ह्या नाचायला. रेडी? चला चला सर्वांनी या.
हे काजल कुठे सर्व लोक मम्मी घेऊन आलं सर्वांना आता बघा तिकडे आता काजल कॅमेरा शूट करणार आहे तिकडे जाऊन मी केला मगाशी आता तुझं तर जबरदस्ती दिलू अय दिलू आमची दिलू बघा ये दिलू इकडे ओपन कर कोणत्या ह्याच्यावरती घे परत लावू दूध झाला दूध संपला काय दाखव शांताबाई काय आलं पी मला काजलला दे काजल पी बस बस पाय दुखते लोणी उद्या चला आजचा प्रोग्राम झालेला आहे सर्वांनी झालं ना दूध पिऊन झालं किती वाजले बघा 12:46 15 मिनटं तर असा आमच्या ताईमध्ये असा प्रोग्राम होतो तर अशा प्रकारे इकडे आमचा प्रोग्राम संपलेला आहे आणि मजा केलेली आहे नाचून नाचून आता उद्या पाय दुखणार आहे सर्वांचे है ना आज काजल पण नाचली मला पण जबरदस्ती आतमध्ये घेतलं तर जाऊन आलो हां आणि आमची मम्मी पण आता उद्या पाय दुखायला सांगणार आहे दिलू तर आतमध्ये बघा दिलू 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 पप्पी दे नाही चिच्ची पाहिजे ती बघा तिला चिच्ची पाहिजे असते चिच्ची का चिच्ची का कोण आहे का अजून
संपला. कुठे गेले आमची मॅडम? आता एक लास्ट सॉन्ग होणार आहे ते बोलतात. होणार आहे अजून? मग कोणता? नाही माहिती. चंद्रा का झिंगाट? जा तिकडे सेल्फी काढतात. जा जा. काढला ना. हे बघ आमची दिलू बघ. जा दिल बघ. दिल बघ आमची दिल. हा बघते ती कोण